राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा वन बाउल स्वीटच्या नवीन रेसिपीमध्ये। जिकडं तिकडं कडक उन्हाळा आला आहे आणि सगळीकडे दिसत आहेत फक्त आंबे आंबे आणि आंबेच। त्यामुळे सर्वांना उन्हाळ्याच्या ऐवजी आंब्याच्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। सर्वांनी आमरस खाल्ला का? खाल्ला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा। आणि आज आपण एक वेगळी रेसिपी बनवते, मँगोवाली बासुंदी। तर त्यासाठी मी काय तयारी केली आणि कसं बनवलं आहे चला लगेच पाहून घेऊ। बासुंदी बनवताना दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात। एक तर तुम्ही दोन प्रकारे बासुंदी बनवू शकता। फक्त दूध घेतलं, ते दूध आटवत थोडासा एक फेस यायला लागला, फेसळ झालं की बासुंदी तुमची तयार होते। त्यापेक्षा जास्त जर आटवली तर ती फ्रीजमध्ये ठेवली किंवा बाहेर ठेवली तर घट्ट होते थंड झाल्यानंतर। त्यामुळे जास्त आटवायची नाही, घट्ट झाली की ती मग खाता येत नाही आणि बासुंदीची मजा नाही येत, मग ती आईस्क्रीमच तयार होते। दुसरी गोष्ट, जर तुम्हाला इन्स्टंट 10 मिनिटात बासुंदी पाहिजे असेल तर मी थोडासा खवा आणला इथं आणि तो खवा किसला आहे मी आणि मग तो खवा मी ॲड केला आहे उकळी आल्यानंतर, साखर आणि खवा। तर त्यामुळं काय होईल, तुमचा जो वेळ लागतो तुम्हाला बासुंदीसाठी तो वेळ वाचतो आणि प्लस दूध आटवत बासुंदीची क्वांटिटी पण कमी होते। खवा टाकला तर इन्स्टंट घट्ट बासुंदी होते, अगदी 10 मिनिटात तुमची बासुंदी तयार होते, वेळ वाचतो। आणि महत्त्वाची गोष्ट आहे की जास्त वेळ आपल्याला गॅससमोर उभं पण राहावं लागत नाही आहे। तर अशा प्रकारे जर बनवली तर एकदम पटकन बासुंदी होऊन जाईल। आता आपण बासुंदी बनवलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण मँगोचा पल्प टाकून घेऊ आणि म्हणजे आपली इन्स्टंट मँगो बासुंदी तयार होईल। चला आपण लगेच मँगो पल्प ॲड करू। मँगोची बासुंदी बनवताना मँगोचे जे मी पल्प काढले होते आणि ते मिक्सरमधून बारीक त्याची प्युरी बनवली। नंतर बासुंदी आणि मँगो पल्प जे प्युरी जी आहे दोन्ही पण मी फ्रीजमध्ये थंड करायला ठेवले आणि थंड करून मगच टाकले। थंड करूनच टाका,
गरममध्ये जर टाकले तर दूध फाटल, कारण मँगो थोडा आंबट असतो, त्याच्यामुळे नक्कीच बासुंदी आपली खराब होईल. त्यामुळे थंड करूनच टाका. वरून टाकल्यानंतर मस्त हलवा, आपली मँगो बासुंदी तयार आहे. असेच तुम्ही अंजीर किंवा इतर फ्रूटची पण बासुंदी बनवू शकता. फक्त मँगो आपल्याला इन्स्टंट लगेच टाकता येतो, तसं अंजीर वगैरे थोडंसं अंजीर किंवा स्ट्रॉबेरी थोडंसं गरम करावं लागतं, त्याला मस्तपैकी त्यातलं पाणी आटून द्यावं लागतं थोडंसं, आणि त्यानंतर मग ते थंड करून टाकावं लागतं. तर मँगो तुम्ही इन्स्टंट टाकू शकता. तर अशी आपली इन्स्टंट मँगोची बासुंदी तयार आहे. आणि पटकन होण्यासाठी तुम्हाला खव्याचा वापर करायचा आहे. खूप पटकन आपली बासुंदीची रेसिपी तयार होते. तर कशी झाली बासुंदी ही किचनमध्ये तुमच्या ट्राय करा, बनवून पहा, खूप भारी लागते. आणि जर बासुंदीची रेसिपी जर आवडली किंवा जर काही समजलं नाही तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि हो, जर व्हिडिओ आवडला ना तर सबस्क्राईब करून टाका ना मस्तपैकी. तर सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. भेटूया वन बाउल सीटच्या पुढील रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांनी सुखी राहा, आनंदी राहा. जय हिंद.